नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे फ्रेश मँगो केक आणि तेही अतिशय सोप्या पद्धतीमध्ये। आणि त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राइब करा, त्या बाजूलाच बेल आयकन आहे तीही प्रेस करा, ज्याने तुम्हाला नवीन नवीन रेसिपीजचे अपडेट्स मिळत राहतील। मग तिकडे सबस्क्राइब करून बाजूला बेल आयकनच्या इथे ऑल सिलेक्ट करा, केलात ना? आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा। चला सुरुवात करूया। तो इथे मी कंटेनर घेतला आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता, स्टीलचाही वापरू शकता। त्यानंतर मी इथे तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडे आणि खाली बटर पेपर लावलेला आहे। तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर नाही वापरला तरी चालेल। आता आपण एका बाउलमध्ये 1/2 कप तेल घालणार आहोत। तेल नसेल तर तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल तुमच्या आवडीप्रमाणे। आणि इथे 1/2 कप दही घेतलेलं आहे, सगळं रूम टेम्परेचरवरचं असावं आणि दही आंबट नसावं याची खात्री असावी। त्यानंतर मी इथे 2/3 कप पावडर शुगर घेतलेला आहे। जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर 1-2 चमचा वाढवला तरी चालेल। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत याच्या ज्या गुठल्या आहेत ते निघत नाही तोपर्यंत, एकही गुठल्या राहता कामा नये याची खात्री असावी, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यावं। आता हे झालेलं आहे तर यावरती आपण चाळणी ठेवून घेऊया। चाळणी ठेवल्यानंतर हे आपण चाळून घेणार आहोत ते आहे मैदा, 1 कप मैदा, ज्याने जो हा केक आहे ना तो मस्त फुलतो। त्यासोबतच यात आपण चिमटीभर असं मीठ घालणार आहोत, एकच चिमटे घालायचे, जास्त नाही, ज्याने चव खूप छान लागते बेसची। त्यानंतर यावर आपण 1 चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत, 1 टीस्पून, आणि 1/2 टीस्पून बेकिंग सोडा। जर तुमच्याकडे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही 1 पॅकेट इनोचा वापर केला तरी चालेल। आता आपण हे चांगलं चाळून घ्यायचं आहे। आता हे चाळून झालेलं आहे आणि आपण हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे मिक्स झाल्यानंतर यात आपण थोडं करून 1/2 कप दूध घालून घेणार आहोत। एकत्रच घालायचं नाहीये, आस्ते आस्ते असं गुठल्या मोडत व्यवस्थित मिक्स करून आणि कट आणि फोल्ड मेथडने मिक्स करून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। ओव्हरबीट नाही करायचंय केकच्या बॅटरला कधीही, आस्ते आस्ते मिक्स करायचंय पण अतिशय जास्तही नाही। बीट करायला वेळ जो आहे तो 3 ते 4 मिनिटं जास्तीत जास्त लागला तरी चालेल, त्याच्यावर नाही। आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात। त्यानंतर आपण जे भांडं ग्रीस करून घेतलेलं ना ते आपण काढणार आहोत। त्याच्या अगोदर आपण इथे 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स घालणार आहोत। तुमच्याकडे जर मँगो एसेन्स असेल तेही घातलात तरी चालेल। एकदा पुन्हा मिक्स करूया आपण एसेन्स घातल्यामुळे आणि मग या कंटेनरमध्ये। आता आपण हे या कंटेनरमध्ये काढून घेऊया। जसं टॅप करून घ्यायचं आहे, टॅप केल्यानंतर मी इथे कढई जी आहे ती माझी गरम करत ठेवलेली, तुम्ही सेटअप पाहू शकतात, मीठ आणि स्टँड लावलेलं आणि 10 मिनिटं अगोदर मी कढई गरम करत ठेवलेली। कढई गरम झाल्यानंतर हे मी जे आहे बेकिंग करत ठेवलेलं आहे 30 मिनिटासाठी, 30 ते 35 मिनिटं लागतात जास्तीत जास्त। आता आपण 35 मिनिटांनी बघूया तर माझा इथे केक जो आहे तो रेडी झालेला आहे, तो आपण आता बाहेर काढून थंड करत ठेवूया। बेक करताना 20 मिनिटांपर्यंत तुम्ही झाकण अजिबात काढू नका। तुम्ही बघू शकतात इथे व्यवस्थित बेक झालेला आहे आपला केक। आता मी एका बाउलमध्ये 1 कप असं व्हिपक्रीम घेतलेली आहे। इथे ही माझी जी व्हिपक्रीम आहे ती स्वीट असल्यामुळे मी इथे साखरेचा वापर करत नाही आहे आणि मी इथे काही ड्रॉप्स व्हॅनिलाचे एसेन्सचे घालून घेतलेले आहेत व्हिपक्रीममध्ये। तुमची जर क्रीम स्वीट नसेल तर तुम्ही 1/2 कप साखरेचा वापर केला तरी चालेल। ही माझी व्हिपक्रीम आहे जी ऑलरेडी स्वीट असते, मी ही वापरते,
तुम्ही कोणतेही वापरू शकता। आता बीट केल्यानंतर असा स्टीफ पीक आला पाहिजे आपल्या क्रीमला, म्हणजे तुम्ही हे जर भांडं जर असं उलटं केलात तरी हे क्रीम जी आहे ती पडणार नाही याची खात्री करावी। आता आपण हे केक जो आहे तो साईडनी असा स्क्रॅच करून घेऊया सुरीनी, आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण एक झाकण प्लेस करून तो डीमोल्ड करून घेऊया। हा बटर पेपर जो आहे तो काढून घेऊया आता आपण। आता मी ह्याचे 3 असे स्लाइस करून घेणार आहेत, तुम्हाला हवे तर तुम्ही 2 लेयर्स केलात तरी चालेल। तुम्ही बघू शकता हा मस्त सॉफ्ट झालेला आहे। त्यानंतर मी जो हा वरचा लेयर असते ना तो वापरत नाही, तो मी काढून टाकते, तो मला आवडत नाही वापरलेला। तुम्हाला हवं तर तुम्ही वापरू शकतात। आणि मग मी ह्याचे 3 असे लेयर्स करणार आहे। लेयर्स करताना आपण साईडला थोडंसं असे चीर पाडून घ्यायची आहे सुरीच्या साहित्याने, आणि त्यानंतर धागा असतो ना तो या गॅपमध्ये आपण व्यवस्थित असं गोल टाकून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकतात मी कसं टाकलेलं आहे, बघा या गॅपमध्ये आपल्याला धागा टाकायचा आहे व्यवस्थित, आणि आपला हात जो आहे तो असा क्रॉस करायचा आणि असा धागा खेचून घ्यायचा, त्यांनी जो आपला लेयर आहे तो परफेक्टली प्लेन येतो, असं खडबडीत येत नाही। तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा मस्त प्लेन असा लेयर आलेला आहे आणि आपला जाळीदार झालेला आहे जो बेस आहे तो। असाच मी दुसराही बेस कट करून घेतलेला आहे। त्यानंतर ज्याच्यावर आपल्याला केक बनवायचा आहे त्या बोर्ड किंवा प्लेटवरती थोडीशी व्हिपक्रीम लावून घ्यायची, ज्याने जो आपला केक आहे तो व्यवस्थित हे करताना हलत नाही लेअरिंग वगैरे करताना। आता आपण सगळ्यात मधला लेअर जो असतो ना तो घेतलेला आहे आणि त्यावरती साईडचे जे क्रम्स आहेत ते जरा काढून घेऊया आपण। त्यावरती मी पातळ असा आमरस केलेला आहे, त्यांनी तो सोक व्यवस्थित असं मॉइस्ट करून घेणार आहे। तुम्हाला हवं तर तुम्ही सुगर सिरप असतो त्यांनीही करू शकतात, तुमच्यावर आहे। तुम्हाला जसं मॉइस्ट करायचं आहे त्यांनी मॉइस्ट करून घ्या तुमचा केक। साईड जो आहे तो व्यवस्थित क्लीन करून घ्यायची। आता मी तुम्हाला दाखवते पायपिंग बॅग मध्ये आपण क्रीम कसं भरतो। ही पायपिंग बॅग आहे ती आपण व्यवस्थित असं ग्लासाला लावून घ्यायची आहे, त्यानंतर याच्यामध्ये क्रीम आपण टाकून घेऊया म्हणजे क्रीम यात भरून घेऊया, म्हणजे आपल्याला आयसिंग करताना बरं पडतं। आता हा जो खालचा टोक आहे ना तो आपण कापून घेऊया। हे बघा असं आपली ही क्रीम जी आहे ती फिल झालेली आहे। आता आपण इथे अशा प्रकारे क्रीमची लेयर लावून घेऊया। आता या पॅलेट नाईफच्या साहित्याने व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपण काही मँगोचे असे पीसेस केलेले आहेत ते घालून घेऊया, हे तुमच्या आवडीवर आहे, जेवढे तुम्हाला टाकायचे असतील तेवढे तुम्ही करू शकता।
आता हा जो वरचा लेयर आहे ना तो मी इथे सेकंड लेयर मध्ये भरत आहे। ज्याने ही हाइट आहे ती वाढते केकची, त्याला ही आपण मॉइस्ट करून घेतलेले आहे आणि मग क्रीम लावून घेऊया। त्यावरती आपण पुन्हा मँगोचे पीसेस कापून घेऊया। आणि मग सगळ्यात बेसिक लेयर आहे तोही लावून घेतलेला आहे मी। आता यावरती प्लेन आपण आता क्रंबल कोट असं करून घ्यायचं आहे। जाड क्रीम नाही लावायची आहे, एकदम प्लेन लावायची आहे पातळ अशी। साईडचे जे गॅप्स आहेत ना ते पण आपण आता भरून घेऊया पातळ लेयरनीच। आता हे झालेलं आहे, आता मी हे 15 ते 1/2 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे माझा केक। याला क्रंबल कोट असं म्हणतात, म्हणजे आपल्याला फायनल फिनिशिंग करताना ना त्रास होत नाही, मस्त होते फिनिशिंग। मग आता माझा 30 मिनिटं मी ठेवून दिलेली फ्रीजमध्ये। आता फायनल फिनिशिंगसाठी आपण साईडला सगळीकडे असं व्हिपक्रीम लावून घेऊया। वरच्या साईडलाही लावून घेऊया आपण। आता आपण या पॅलेट नाईफने जरा प्लेन करूया वरची साईड। आता असं स्क्रॅपर किंवा कार्ड असेल ना तुमच्याकडे कोणतंही जुनं झालेलं, त्याचा वापर करून ही जी साईडची बॉर्डर जी आहे म्हणजे साईडचं पार्ट आहे तो आपण प्लेन करू शकतो असं। कुठे गॅप्स असतील तर ते भरून येऊ शकतात। आता वरच्या साईडला पण मी व्यवस्थित स्क्रॅपरच्या झनी प्लेन करून घेतलेला आहे माझा केक। त्यानंतर मी इथे फुलं काढून घेतलेली आहे मँगोची, असे काप करून गोल गोल रोटेट करून ठेवून द्यायची। मग ही फुलं झाली, दिसायलाही अतिशय सुंदर दिसतात। आता काय करायचं आहे, स्टार नॉझलने आपल्याने छोटे छोटे असे फुलं काढून घ्यायची आहे, म्हणजे जे काही काही गॅप्स असतील ना राहिलेले तेही भरून जातात आणि दिसायलाही सुंदर दिसतं। डेकोरेशन तुम्ही तुमच्या आवडीने करू शकता। तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडत असेल तर प्लीज शेअर करा तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, जे त्यांनाही शिकायला मिळेल। हा केक जितका बनवायला सोपा आहे खायला अतिशय उत्कृष्ट लागतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा। आणि काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता। तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर प्लीज लाईक करा, ज्याने मला मोटिवेशन मिळत राहील असेच नवीन नवीन रेसिपीज बनवायला। आणि त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका। कुठे असे गॅप्स असतील ना तिथे इथे छोटे छोटे फुलं काढून घ्यायची आणि साईडला एक बॉर्डर देऊया। वरही आणि खालच्या साईडलाही अशी छोटी छोटी फुलांची बॉर्डर देऊन घ्यायची आहे। तर खालीही मी अशी साईडला बॉर्डर देऊन घेते। बघा वरचं फिनिशिंग झालेलं आहे माझं, आता खाली फक्त एंडला बॉर्डर द्यायची बाकी आहे। बॉर्डर देऊनही झालेलं आहे। तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करा, नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा
त्यासोबतच बेल आयकॉन तिकडे ऑल प्रेस करा. थँक्यू.